कशी दिसत होती? ताई ऑसम दिसत होती. अरे यार मला म्हणजे वर्ड नाही येत मला ना. ताई, दादा कसा दिसेल? हे माझं चूज केलेलं आहे ऍक्च्युली जेन्युइनली आय एम द सॉर्ट ऑफ फॅशन डिझायनर अँड आय डोंट नो व्हॉट द आउटफिट्स अँड ऑल सो ही इज लुकिंग गुड आय एम अ लकी वुमन थँक्यू. हमराओ मेरे आ चले हम आसमां की राहों में, सोबतें जो संग हो तेरी रोशन रहे निगाह